नमस्कार आमच्या समर्पण मराठी चॅनलवर तुमचे स्वागत आहे चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवनवीन व्हिडिओसाठी बेल ऐकून प्रेस करा आम्ही या भागात श्री समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक भाग पाच ऐकणार आहोत तर आपण चौथ्या भागात एकतीस ते चाळीस श्लोकांच्या चा ओव्या ऐकल्या होत्या या पाचव्या भागात आपण पुढील एकेचाळीस ते पन्नास श्लोकांच्या ओव्या ऐकणार आहोत तर चला आपण आता श्लोक ऐकायला सुरुवात करूया जय जय रघुवीर समर्थ बहु हिंडता सौख्य होणार नाही चिणावे परी ना तुडे हित काही विचारे बरे अंतराबोध विजे सज्जना राघवी कीजे बहुतां बहुतांपरी हे धरावे रघुनायका आपुले से करावे हे तोडरी ब्रीदगाजे मना सज्जना राघवी मना सज्जना एकजीवी धरावे पुले जनी पुले इत तु वा करावे रघुनायका वीण बोलू नको हो सदा मानसी निज दास तोराहो मनारे रे जनी मौनमुद्रा धरावी कथा आदरे राघवाची करावे न से धाम धामसोडुनि द्यावे सुखालागियारण्यसेवीतजावे निसंगे चे भंगे समाधानभङ्गे अहन्ताकस्मात एव निलागे त जनी सङ्गति चि जनी कोणगोडी ये राम ने मना जे मनाजे घी राघवे गेली, जनी आपुली आपुलीतु रघुनायका विणतोषिणे जनी दक्षतो पाहे, मनी लोचनी श्रीहरितो जनी जाणता मुक्त हिराहे साधनाचा, जगी धन्यतो दास दासर्वोत्तमाच सदा देवकाजि देह देहजाचा सदा रामनामी वदे नित्यसा स्वधर्मे चाले सदा उत्तमाचा, जगी धन्यतो दास सर्वोत्तमाचा सदा बोल्यासारिके चालताहे अनेकी सदा पाहे सगुणी भजे लेशनाहि भ्रमाचा, जगी धन्यतो दास सर्वोत्तमाच नसेऽन्तरी कामनानाविकारी उदासी न जो तापसी ब्रह्मचारी निवालामनि लेशनाहि तमाचा जनी धन्यतो दास सर्वोत्तमाच जय जय समर्थ